फ्रेंड्स ब्लॉग पे नीलम या चॅनल मध्ये मी नीलम तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात? मजेत ना? मी पण. तर आज आहे रक्षाबंधन. तर सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. मग मी चालली आहे माहेरी. आज तर सगळेच माहेरी जातात आपल्या भावाकडे राखी बांधायला, तर मी पण चालली आहे. चला तर मग कसं सेलिब्रेशन होतंय ते पाहूया आपण. तर आता इथं आम्ही घरी पोहोचलेलो होतो. आल्याच्या नंतर म्हणजे रक्षाबंधनला सुरुवातच करणार, त्याच्या आधी वहिनीने मंदिरामध्ये राखी बांधून घेतली आणि सगळ्यात पहिले तर श्रीकृष्णाला बांधली. आमच्यात तर सेलिब्रेशन करण्याच्या आधी असं देवापाशी राखी वगैरे ठेवून किंवा बांधून आरती वगैरे करून तिथून पुढं रक्षाबंधनला सेलिब्रेशनला सुरुवात करतो.
हे आहेत माझे मामा, मोठे मामा. तुम्ही गावाकडच्या ब्लॉगमध्ये त्यांना तर पाहिलंच असेल. तर ते नेमके ह्यावेळेस आलेले होते आईकडे, तर त्यामुळे त्यांची रक्षाबंधन सेलिब्रेशन झाली छानपैकी, तुम्ही पाहू शकता. तर इथे ना आता आहे ना जानू आणि सानू आहे ना माझ्या वडिलांना राखी बांधणार आहे, कारण की दरवर्षी तर आत्ते येते पण काही म्हणजे तिची तब्येत ठीक नसल्यामुळे ती नाही आलेली, तर त्याच्यामुळे तिच्यावरची राखी ह्यावेळेस त्यांच्या नाती बांधणार. तू सानू बांधणार आहे ना आत्यांना राखी आत्यावरची? ठीक आहे. आत्या जर व्हिडिओ बघत असाल तर तुला पण आत्या हॅपी रक्षाबंधन. जेवण असं मस्त, आता माझ्या सगळं आवडीचं वांग्याची भाजी, भेंडी आणि भरलेलं कारलं. आई आणि वहिनी म्हणत होती पनीरची भाजी, पण नको म्हटलं, पनीरची भाजी खाऊन कंटाळा आलाय. आज म्हटलं असं काहीतरी गावरण पद्धतीचं जेवण बनव, आणि मस्त अशी बासुंदी केलेली आहे, वरण भात पण आहे. चला तर मग तुम्ही पण या जेवायला.
इथे रक्षाबंधन वगैरे सेलिब्रेशन झाल्याच्या नंतर संध्याकाळ झाली. संध्याकाळच्या टायमाला निघाले मी घरी यायला. त्यावेळेस वहिनीने हळदी कुंकू वगैरे लावलं. मग आम्ही तिथून घरी आलो. घरी आल्याच्या नंतर माझ्या मिस्टरांचीच मामी आहे, त्यांचे मुलं आहेत, तर त्यांना आम्ही राखी बांधतो दरवर्षी. तर त्यांच्या घरी गेलो होतो परत. तर तिथे व्हिडिओ तर नाही काढला, तर फोटो वगैरे काढले होते. म्हणजे व्हिडिओ काढायला विसरले मी, त्यामुळे मग मी फोटोच लावलेले आहेत. तर ही त्यांची दोन मुलं आहेत, रिषभ आणि प्रणव. तर त्यांनाच राखी बांधायला गेले होते. आणि तिथेच माझे म्हणजे माझ्या सासूबाई, त्यांचं सख्खा भाऊ, तर त्यांना पण राखी बांधली आईंच्या नावाची. कारण की त्यांची एक बहीण गावाला असते तर ती काही इथे नसते. मग मी आमच्या आईंच्या नावाची राखी बांधली. म्हणजे माझ्या सासूबाई पण नाही आहेत ना, त्याच्यामुळे त्यांना आमच्या आईंच्या नावाची राखी मी बांधली होती असं. तर चला तर मग आमचं इथे रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. आणि हो, माझी इंस्टाग्रामची जी आय डी आहे तुम्हाला खाली मेन्शन करते, तिथे पण जाऊन नक्की फॉलो करा. कारण की तुम्हाला तिथे माझ्या छान छान रील्स पाहायला मिळतील, त्यामुळे तर नक्कीच लाईक करा, फॉलो करा. चला तर फ्रेंड भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.